वेळेला महायुतीच्या सर्वच पक्षाच्या कार्यकर्त्यांनी मला चांगलं मतदान व्हावं याच्यासाठी प्रयत्नांची पराकाष्ठा केली. लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला वेगवेगळी नॅरेटिव्ह देशामध्ये सेट केले गेले. संविधान, निर्यात, शेतकऱ्यांच्या शेतीमालाची, त्याच्यानंतर आरक्षण, अशा अनेक गोष्टींचा दृश्य परिणाम संबंध देशभरात आणि राज्यभरामध्ये आपल्याला अनुभवायला मिळाला. आणि खरं आहे की दापोली किंवा गुहागर या दोन्ही विधानसभा मतदारसंघामध्ये मी पिछाड्यावरती राहिलो. पण त्याचा परिणाम आताच्या विधानसभेच्या निवडणुकीवरती होणार नाही. कारण आत्ता मी तुम्हाला निश्चित खात्रीपूर्वक सांगतो, लोकसभेच्या निवडणुकीच्या वेळेला राज्यभरामध्ये जे वातावरण होतं ते आता पूर्णपणाने बदललेलं आहे. लाडकी बहीण योजना असेल, शेतकऱ्यांची वीज माफी असेल, शेतकऱ्यांना 5 वर्षे मोफत वीज देण्याचा धोरण असेल, निर्यातीच्या वतीमध्ये घेतलेलं धोरण असेल, लेक लाडकी अभियान असेल, अशा अनेक अभियानातून थेटपणाने लोकांच्यात प्रचंड प्रमाणावरती परिवर्तन झालेलं आहे. आणि त्याच्यामुळे लोकसभेच्या निवडणुकीचे निकाल आणि विधानसभेच्या निवडणुकीचे निकाल हे पूर्णपणाने भिन्न असलेले पाहायला मिळतील. त्याच्यात रत्नागिरी जिल्हा असेल, सिंधुदुर्ग असेल किंवा माझा रायगड असेल, सर्व ठिकाणी महायुती विजय होईल. जरांगे पाटलांचा जो इफेक्ट लोकसभा निवडणुकीमध्ये होता, आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर 1 महा चॅनल कोकण 7 लाईव्हचं YouTube चॅनल.